पाईप चोरल्याचा जाब विचारल्याचा राग धरून वेल्डिंग वर्करच्या 2 कामगारांना लाथाबुक्क्यानं मारहाण करत चाकूनं वार केल्याची घटना गुहागर तालुक्यातील मोडकागर येथे घडली। गुहागर तालुक्यातील मोडकागर येथील वसुंधरा एंटरप्राइजेसमध्ये कामाला असलेले प्रज्ञेश संदीप भोसले वय 26 राहणार आरे, क्षितिज नंदकुमार गुडेकर वय 24 राहणार साक्री आगार भंडारवाडा असे चाकूच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या फिर्याददारांचं नाव आहे। या दोघांनीही गुहागर पोलीस ठाण्यामध्ये वरेवली येथील प्रकाश अवेरे 8 सप्टेंबर रोजी वसुंधरा एंटरप्राइजेसमधील 2 पाईप चोरीला गेले होते। सदर चोरी किरण अवेरे आणि त्यांचा मोठा भाऊ चोरून नेत असताना वेल्डिंग वर्कशॉपचे मालक मयुरेश बावधनकर यांच्या पत्नीनं पाहिलेलं होतं। सदर पाईप जंगलामध्ये मिळून आले। बराच वेळ मोबाईलद्वारे संभाषण होऊन हा विषय तिथे संपला आणि वेल्डिंग वर्कशॉपचे मालक मयुरेश बावधनकर तेथून इतर कामासाठी निघून गेले। परंतु त्यानंतर 15 मिनिटांनी आरोपी प्रकाश अवेरे, किरण अवेरे आणि त्याचे 2 भाऊ असे 4 जण वेल्डिंग वर्कशॉपजवळ येऊन क्षितिज गुडेकर याला बोलावून घेत त्याचा हात धरून पाठीमागून लाथाबुक्क्यानं मारहाण करत चाकूनं खांद्यावरती वार केले। त्याला सोडवण्यासाठी प्रज्ञेश संदीप भोसले आला असता त्यालाही लाथाबुक्क्यानं मारहाण करत त्याच्या अंगावर चाकूनं वार करण्यात आला। अवेरे यांची पूर्वीची पार्श्वभूमी लक्षात घेता वर्कशॉपमधील इतर कामगार मध्ये पडले नाहीत। मात्र लाथाबुक्क्यानं मारहाण आणि चाकूनं झालेल्या वारामुळे गंभीर दुखापत झालेली असून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार सुरू असून त्यानंतर गुहागर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे। अवेरे यांच्या घरापर्यंत जाऊन जाब विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु यावेळी अवेरे कुटुंबातील 4 जणांनी तलवारी, सुरे, लोखंडी सळ्या बाहेर काढून आलेल्या सर्वांना धमकावलं। पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या उपस्थितीमध्ये यामुळे अखेर गुहागर पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्यात। प्रकाश अवेरे, किरण अवेरे आणि त्याचे 2 भाऊ यांच्यावर 324, 323, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना घरातून ताब्यात घेण्यात आलेला आहे। याचा पुढील तपास गुहागर पोलीस करत आहेत। कोकण कट्टा लाईव्ह, गुहागर।